आज ना गुलाबाला खूप सारी फुलं आली होती. मी सर्व तोडून घेतली. सुकून जाण्याआधी तोडून घेतली आणि म्हटलं छान उपयोग करून घ्यावा. गुलाब पाणी बनवून घेतलं मी. गुलाब पाणी बनवायला ठेवलं आणि नंतर फेस पॅक बनवण्यासाठी त्या पाकळ्या मिक्सर करून घेतल्या मी. त्याची पेस्ट बनवली छान. एका डबीत भरून ठेवली आणि नंतर फेस पॅक बनवायला घेतला. चमचाभर पेस्ट घेतली. नंतर 2 चमचे दूध घेतलं आणि 1 चमचाभर आपलं होममेड गुलाब पाणी घेतलं. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून चेहऱ्याला लावायचं आणि 10 ते 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाकायचा. छान चेहरा होतो, सॉफ्ट आणि मऊसूत.